नमस्कार बहुसमान सर्वांचे जय आदिवासी. आपला भाऊ राजू भाऊ आपला श्री देवमेदा ब्रास बँड उत्कृष्ट कारागीर टिमकी वादक आणि डोकेबाज गाणाला जबरदस्त आशिक आमना आज राजा भाऊ लगीन वेळ आहे ना. आज मांडवशे सकाळ लग्न शे सर्व बांधवसने आज उपस्थिती दिली त्याबद्दल सर्वांना मनपासून आभार. आणि आज आपला राजा भाऊना मांडव हळद लग्नले श्री गणेश बँड म्हणजे आमना मोठा भाऊ सोनू दादा यासनी उपस्थिती लाभणे मनपूर्वक आभार. आणि आमना राजा भाऊने सुद्धा खूप खूप मनपासून आभार. बघून आता लग्न होय ना पण टिमकीना आवाज कमी होणार नाही हे आमना वादा शे. राजा भाऊले आपला संपूर्ण टीम श्री देवमेदा ब्रास बँड मित्र परिवार श्री गणेश बँड मित्र परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि असंच खूप प्रगती कर आणि खूप मोठा हो आम्हाला राजा भाऊ शुभेच्छा. धन्यवाद. नाचाना आनंद घ्या कोणी भांडण दंगा करू नका. धन्यवाद. मन दिल तुलाच दिसू खोटा वादा करी गई भाऊ हम कहते ना वो गद्दार है, वो गद्दार है गद्दार. वो गद्दार है. ती धोकेबाज मती रहती धोकेबाज मती रहती. राजा भाऊचा आवडत आहे. बबलू भाऊ राजा भाऊचा आवडत आहे. आमच्या संपूर्ण टीमला लय आवडतं. चांगली रंगनी कतून भेटी She